शिवबाराचं गेलं आणि स्वराज्य पोरकं झालं. शिवबाराचं गेलं आणि स्वराज्य पोरकं झालं. सह्याद्रीचा वाघ गेला म्हणून महाराष्ट्र काबीज करायला 5 लाखांची फौज घेऊन औरंग्या मराठी मुलकात आला. शंभूराजे नावाच्या छाव्याला हरवाया 5 लाख कुत्र्यांची फौज आली आणि एकट्या शंभूराजांनी स्वराज्य सांभाळत एकही लढाई नाही हरली. आदिलशहा, निजामशहा, फ्रेंच, डच, पोर्तुगीज, इंग्रज आणि औरंगजेब साऱ्यांना शह देत लढला छावा. शत्रुवन होती मराठ्यांची जरब. 9 वर्ष एक हाती निकराने लढला. छाव्याला पाहून मावळ्यांचा चेव चढला. मराठी मुलूक जिंकायला आलेला इथेच मराठी मातीत गाडला. दुःख बोचरं सलतं आजही. कपटाने आमच्या राजाला पकडला. जगात आजवर कोणाचाही नसेल इतका छळ त्यानं राजांचा मांडला. अंगावर उकळतं तेल डोळ्यात घालून सळई. पकडून कापली जिव्हा काळजाची लाही होई. हातपाय फेकले कापून कातडी सोडून चोळले मीठ. लाखो वेदना तरी न कळवळे शंभूराजा माझा किती धीट. शिवबाच्या रयतेच्या स्वराज्याला रक्ताचा अभिषेक त्यांनी घातला आणि अग्नीत छळ तरी शिवपुत्र संभाजी राजा औरंग्यापुढं जरा न वाकला. जगावं कसं हे शिवबानं तर मरावं कसं हे शंभूराजानं. शिकून आम्हा स्वराज्य उभं राहिलं त्या शिवशंभूच्या त्यागानं. 40 दिवस अपार वेदना तरी आवाजातील जरब कमी न होई. आणि डोळ्यात अंगार नजरेत आग पाहुनी राजांच्या आसपास कोण न येई. ताठकणा हाच मराठी बाणा रुजला शंभूच्या रौद्र शौर्यानं. आणि अभिमान आम्हास या मराठी मातीत जन्मलो जी भिजली शंभूराजाच्या भगव्या रक्तानं. शत्रूच्या काळजात धडकी बसवणारा तो एकच छावा. आणि अचाट बुद्धी अपाट शौर्य पाहून आजही प्रत्येकानं गर्व बाळगावा. घाव हजारो सोसले राजे किती ऋण तुमचे आम्हावर. आठवता केवळ डोळ्यात अश्रू व्रण उमटती या काळजावर. हे शिवबाच्या छाव्या रयतेच्या राजा रोजच मनोमन करीतो मुजरा. महाराष्ट्राच्या या मातीत पुन्हा जन्म घ्यावा. शंभूराजा तुझला मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.